ॲक्च्युली काय झालं, ॲज अ चेअरपर्सन एक साखळी म्युन्सिपल काउन्सिलचा मी चेअरपर्सन आहे. ह्या संबंधात जेव्हा वाटचाल चालू झाली, आम्हाला जेव्हा एक ॲप्लिकेशन आलं ओपिनियन पोलच्या संबंधात, तेव्हा मी ते बघितलं. मी आपल्या मार्केटचा जो काही इश्यूज आहे त्याच्यावरती आम्ही स्टडी केला. सगळे काउन्सिलर्स माझ्याबरोबर होते आणि हे सगळं बघितल्यानंतर आम्ही त्यांना परमिशन दिलं. पण सरकारी ऑफिसर, चीफ ऑफिसर ह्याने ते रिजेक्ट केल्यामुळे आपल्याला जी चळवळ पुढे न्यावी लागली ती मोठी स्टोरी आहे. ह्या माध्यमांतून मी एवढी स्टोरी आपल्याला नाही सांगू शकत, पण गोयच्या लोकांचा अस्तित्वाचा विषय होता, गोयच्या लोकांचा फ्युचरचा विषय होता. आपले येत्या ते जनरेशन, आपले येत्या ते सगळे प्राणी किंवा वन, हे सगळं बघून मला एक स्टँड घ्यावा लागला. माझ्याजवळ जमीन होती आणि गोव्याचा अस्तित्व राखण्याकरता मी माझा प्राणसुद्धा द्यायला तयार आहे. ही फक्त मोबाईलवरच म्हणजे मेसेजवर नाही, तर आज ही मी प्रूफ केलेली आहे. मी लोकांच्या बरोबर आहे आणि लोकांच्या ज्या हिशोबाने मला फोन यायला लागले, जे स्टँड मी घेतला त्या स्टँडवर मला लोकांचा फुल गोव्याचा सपोर्ट मला भेटला. त्याच्यात मला अजून ताकद आली. मी त्या ताकदने पुढे गेलो. मी ही मीटिंग साखळीतच होणार आणि माझ्या घरी होणार हा संकल्प जोरात पकडला आणि सांगू इच्छितो, खाली 2 दिवसात माझ्या सगळ्या सपोर्टरच्या सपोर्टने मी ही जागा तयार केली आणि सगळ्यांना सेव्ह गोवा यासाठी, सेव्ह मादई यासाठी इकडे आणलं. अंदाजे किती लोक आली होती तसं वाटतं? 8 ते 9 हजार असा आमचा अंदाज आहे आजचा हा हे. पण ज्या हिशोबाने लोकांचा अजून आम्हाला कॉल आला, त्यांचं काही प्रॉब्लेममुळे, काही आजू विषयामुळे आलू शकत नाही. पण त्या लोकांनी आम्हाला सांगितलेलं आहे, अजून ही चळवळ पुढे गेली तर आम्ही आपल्याला जॉईन होणार. आज 8,000 झाले, 10,000 झाले, उद्या 20,000 होणार, 1,00,000 होणार आणि बघता बघता 15-16 लाख जी जनता आहे ती सगळी तुम्हाला ह्या आंदोलनामध्ये पुढे उभी राहणार. आणि याच्यासाठी त्यांनी मला मोठा कामकाज अशी ठेवलेलं आहे माझ्या समोर आणि ही चळवळ तुम्ही सगळ्यांनी पुढे न्यायला पाहिजे असं सांगितलं. कोणी लोक असं म्हणतात की हा जो लोकांचा मॉब तयार केला गेला किंवा हे एवढे लोक आले ते तर त्यांना पैसे देऊन आणलं गेलं असं सुद्धा म्हणतात. तर याबद्दल तुमचं काय मत आहे? अत्यंत चुकीची माहिती आहे. कारण ज्यांना आम्हाला ट्रान्सपोर्टचे पैसेसुद्धा द्यायला आम्ही रेडी झालो. काही दूर भागाचे लोक आहे ज्यांना त्यांची खरीच परिस्थितीसुद्धा तशी नाही, त्यांना आम्ही काही लोकांना सांगितलं की बसचे खर्चाचे काय पैसे आहेत ते आम्ही देणार. त्या लोकांनी सांगितलं नाही, पैशांचं इकडे तोंड आम्ही बघणार नाही. वेळ आलं तर आम्ही काटकसर करणार, आम्ही पैसे कोणातरी उधार घेणार, पण ह्यासाठी पैसे हे आम्ही घेणार नाही आणि खास करून खर्चाचा सुद्धा नाही. तर ही एकदम चुकीची माहिती आहे. ऑपोजिशन आपली ही चळवळ पुढे न नेण्याकरता हे सगळं करतात आणि ही चुकीची मेसेज आहे. हे मी अगोदर पण म्हटलेलं आहे की आपला जर खरा गोव्याचा कोण व्यक्ती आहे तर अशी गोष्ट स्प्रेड करायची म्हणजे हा गोव्याचा माणूस नाही आहे आणि हा देशद्रोही गोव्याचा आहे असंच म्हणू शकतो. मादईसाठी काय एक मेसेज द्याल संबंध गोवेकरांना? संबंध गोवेकरांना एकच मेसेज आहे, आपला प्राण आहे तर मादई आहे आणि मादई आहे तर आपला प्राण आहे. तेव्हा आपण कुठल्याही भागात आपली मादई परत आणू आणि हे गोव्याची ताकद सेंट्रलला, स्टेटला दाखवून देऊ, एवढीच मेसेज आहे.